मित्रांनो, पार्टी करायची आहे तर मग चला ना सोलापूर बरोबरच विजापुरात प्रसिद्ध असलेल्या चाचा मच्छी ढाब्यावर। चाचा मच्छी ढाबा, विजापूर रोड, टाकळी, सोलापूर। संपर्क 97-65-066-495। बार्शी तालुक्यातील आळगाव परिसरात गेल्या 20 ते 25 दिवसांपासून पावसाने दडी मारल्याने आळगाव परिसरातील पीक उन्हामुळे करपू लागली आहेत। आळगाव येथील शेतकरी पोपट डमरे यांचे आळगाव येथे 8 एकर शेती असून त्यांनी 5 एकर जमिनीवर सोयाबीन पिकांची पेरणी केली असून पाऊसच नसल्याने सोयाबीन पीक करपू लागले आहेत। त्यामुळे अंदाजे 2 ते 3 लाख रुपयांचे त्यांचे नुकसान होणार असून पेरणीसाठी सुमारे 50,000 रुपये खर्च झाल्याचं पोपट डमरे यांनी सांगितलं। मी पोपट जगन्नाथ डमरे, मुक्काम पोस्ट आगळगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर। मी सर्वसामान्य शेतकरी आहे। यावर्षी जूनमध्ये जो पाऊस पडायचा होता तो 1 महिना पाऊस पडलेला नव्हता आणि त्यानंतर थोडा बहुत पाऊस झाला। त्या पावसाच्या भरवशावर संपूर्ण आगळगाव मंडळामध्ये बार्शी तालुक्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन म्हणा, मूग म्हणा, उडीद म्हणा याची पेरणी केलेली आहे। परंतु या 2-4 दिवसाच्या पावसामुळं थोडीफार प्रमाणामध्ये पिकं आली, परंतु 10 ते 15 दिवसापासून पावसाचा एकही थेंब या तालुक्यामध्ये पडलेला नाही। त्यामुळं या तालुक्यातली संपूर्ण शेती जी आहे अक्षरशः पिकं सुकून चाललेली आहेत, जळून चाललेली आहेत। तरी शासनानं याच्याकडं गंभीरतेनं दखल घेऊन आपण सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयाची मदत करावी, कारण शेतकऱ्याचं बी, खतं, पेरणी, नांगरणी, मोगडणी आणि खुरपणी याचा सारासार विचार जर केला तर 50,000 रुपयेसुद्धा कमी पडतात। परंतु शासनानं तो म्हणतो ताक ओळखून सर्व शेतकऱ्यांना याची मदत करावी अशी अपेक्षा आम्ही या भागातील सर्व शेतकरी आपण शासनाकडे करीत आहोत। ही नम्र विनंती।